या कीर्तन रामायणाचे अयोध्याखांडा दुखून कळलं या बरेलेले लक्ष्मणाचार्यान रामाल गुण आणि तागेल संस्कार विषयांतो हंग वर्णन केला. अगणित गुणगण भूषित राम, अवनीत नया कामित राम, राकचंद्र समानन राम, पितृवाक्याश्रित कानन राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. प्रिय गुह विनिवेदित पद राम, तिक्षालित निज मृदु पद राम, भारद्वाज मुकनंदक राम, चित्रकूटाद्रि निकेतन राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. दशरथ संतत चिंतित राम, कैकेयी तनयार्पित राम, विरचित निज पितृ कर्म कराम, भरतार्पित निज पादुक राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय सीता राम. पुराय चांग गुण एकलालांतो आशिलो आणि सगळे भूलोकाचे धू जावन आशिली सीतादेवी प्रीत केलेलो आणि रात्री चंद्रावरी प्रकाशमान जावन आशिलो आणि अन्नाल उत्तर पालन करचे खातीर रान्नाक चमकल्लो तसल आशिल तो रामचंद्र. तशीची सिंधवीपुरा म्हणल्यार गांवांतू पाय दवरतना तागेल दोस्त गुहान पाय धुवन केलेल स्वागत घेतील तसलो आणि भारद्वाज ऋषीक मनाक समाधान खुश दिलेलो तशीची चित्रकूट पर्वतारे घर कोरून राबिलो तो रामचंद्र. रामाकची दशरथ महाराजान केदनाय उडगास करचे आशिल्ले. भरतान ताक आईल राज्य वापस रामाक दिल्लें आस. रान्नांत आसल्यारी रामान तागेल अन्नाल अंत्यसंस्कारू क्रमार केल्लें आस. रामान तागेल भाव भरताक राज चलासूचे खातीर तागेले रुक्काच पादूक दिल्लें आस आणि 14 वर्ष नंतर राज्यभार पळोवन घेत म्हणून भावाक भरोस दिल्लेले तोच रामचंद्र.